प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानात्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुखा वगे देशांतरा पाठवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी। आता अभिनव वाग्विलासिनी ते चातुर्यार्थ कलाकामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिणी म्या भवारण्य छेदून टाके क्षणात असा एक समर्थ तू त्रिभुवनात म्हणून शरण अनन्य आलो मी पाया नमस्कार माझा तुझा गुरुराया। हरिओ माऊली ज्ञानेश्वर भक्त शिरोमणी श्री नामदेवराय शांतीसागर श्री नाथ महाराज भक्तीला शक्तीची जोड देणारे श्री समर्थ जगद्वंद्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज परमपूज्य गुरुमाता गुरुमौली श्री करावती आई आणि समोर बसलेले मायबाप संत सज्जन श्रोते हो। वेचक दासबोधमध्ये आपण दासबोधावरचं निरूपण ऐकत असतो तेव्हा हा विषय मी घेतला सुरुवातीला। आता हे दासबोधावरचं वेचक दासबोधावरचं तिसरं प्रवचन आहे। एक थोडा मनात असा विचार होता की एखाद्या समासातली किंवा ओळीने येणाऱ्या समासातली एखादी ओळी घ्यायची आणि त्याचा विस्तार करायचा, पण जेव्हा जेव्हा जसजसं असं वाटायचं की मग ही ओळी येऊ का ती ओळी ही ओळी येऊ, तर म्हणजे दासबोध असा एक एक असं स्फुरण आहे किंवा उत्स्फूर्त असं आहे की कुठली ओळी टाळावी कुठली ओळी घ्यावी हा मला संभ्रम पडायला लागला। मग जसजसं मला जे सुचेल तसं मी करायला लागलो आणि आतापर्यंत आपल्या दोन प्रवचनातून आपण तिसऱ्या समासापर्यंत आलेलो आहोत आणि आता हा गुणलक्षण समास म्हणजे किंवा सत्वगुणलक्षण समास संपल्यावर कुविद्या लक्षण समास असा हाय आहे। तर भगवद्गीतेत जी असुरी संपत्तीची जी सगळी लक्षणं सांगितली आहेत ती या समासात समर्थांनी आधाराला घेतली आहे। तर भगवद्गीतेतला तो महत्त्वाचा किंवा त्याचा जो आधार आहे श्लोकाचा जो भगवद्गीतेतला श्लोक असा दंभो दर्भाभिमानश्च क्रोधम पारुष्यमेव च अज्ञानम च अभिजातस्य पार्थम संपादम असुरी। असुरी संपत्ती कुठली कुठली, तर दंभ दर्प अभिमान संताप कर्कश्यपणा अज्ञान ही असुरी संपत्तीची लक्षणं आहेत। आता ह्याच्यात कुविद्या लक्षणं कुलक्षणं कुठली, तर समर्थाने सांगितले की अतिवाद घालणं पापद्रव्य जोडणं अतिक्रोध लटका पुरुषार्थ आळस खोटी साक्ष बहुकृपणता किंवा मळीन राहणं सगळं म्हणजे असे जे साध्या साध्या गोष्टी समर्थांनी सांगितले आहेत की ज्या नेहमीच्या व्यवहारात आणि नेहमीच्या आपल्या जीवनात उपयोगी पडतील पण त्या समर्थांनी पण त्याच्यातही समर्थांनी अजून काही कुलक्षणांच्या जोड्या सांगितलेल्या आहेत। ते म्हणतात कुरूप आणि कुलक्षणं अशक्त आणि दुर्जन दरिद्री आणि कृपण अतिशयशी आळसी आणि खादाड दुर्बळ आणि लाताड तुटक पण तुटक आणि लाबाड अतिशयशी मूर्ख आणि तपिळ वेडे आणि वाचाळ लटके आणि तोंडाळ अतिशयशी। अख्खा समास म्हणजे अगदी ओवी 8-20 समर्थांनी या जोड्या दिलेल्या आहेत। त्यातला एखादा भाग जन्मजात असू शकतो म्हणजे एखादा मनुष्य कुरूप असू शकतो वर्णाने काळा असू शकतो काहीतरी म्हणजे त्याच्यात कुरूपतेचं लक्षण असतं, पण ते जन्मजात किंवा दुर्दैवाने आले कुलक्षण नव्या कुलक्षणाने म्हणजे दुसऱ्या जोडीचा जो बरोबर जे येतो जो कुलक्षण येतं त्यांनी जास्त प्रकर्षाने दिसतं। आता कुरूप आणि कुलक्षण यातील कुरूपता ही माणसाच्या हातात नसते, तोच मनुष्य सुलक्षणे असेल तर ती कुरूपता झाकली जाते, पण कुलक्षणे आपली लक्षणं जनात नात्यात समाजात मित्रात प्रकट करत असेल तर त्याची कुरूपता निखरून येते। एखादी गोष्ट दुर्दैवाने त्रिभीद तापाने घडली आणि त्याला कुलक्षणांची संगत मिळाली की त्या कुलक्षणांनाही उजाळा मिळतो
आणि जे लक्षण आहे जोडीचं त्यालाही उजाळा मिळतो. अगदी साधे उदाहरण घ्यायला हरकत नाही आहे की एखादा मनुष्य खूप दारूड आहे, आपण ज्याला समाजात बेवडा म्हणतो, तो बेवडा आहे आणि त्याला दारूच्याच रोगाने किंवा त्या पीत असलेल्या दारूने त्याला लिव्हर कॅन्सर झालेला आहे. त्याचे पण कुकर्म काही बंद होत नाही, तो काही दारू सोडत नाही, तो दारूच्याच नादाने रोगी झालेला आहे पण ती सुटत नाही त्याला. आणि विशेष म्हणजे तो आपल्या इतरांना मित्रांना आग्रह करतोय, अरे घ्या रे, आपण बसू रे, अमकं करू रे, तमकं करू रे. आमच्या गावी म्हणजे मी ज्या गावी जवळजवळ 2 तप माझे वैद्यकीय व्यवसाय केला तेव्हा ते अगदी अक्षरशः खेडं होतं. तिथं मुंबईचे चाकरमानी असायचे, म्हणजे मुंबईत राहणारे लोक असायचे, ते कुलाब्याला मच्छी मंदिरात काम करायचे. भरपूर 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 म्हणजे आपल्याला कल्पना येणार नाही असा त्यांना पैसा मिळायचा, भरपूर पैसा मिळायचा. तिथं एक गावातला एक मनुष्य, त्याला उपाधी मिळाली होती की तो अमुक अमुक शेठ, म्हणजे त्याच्या नावापुढे अमका शेठ टमका शेठ असं शेठ झालं होतं. पण वय वर्ष त्याचं किती होतं त्यावेळेला, साधारण 26, 27, 28 असं वय होतं. कुलाब्याला त्याचा जो त्या कुलाब्याच्या श्रीमंत धनिक वस्तीत त्याचा कुलाब्याला फ्लॅट त्यावेळेला काही कोटी रुपयांचा होता, म्हणजे तो फ्लॅट पाहून असे डोळे विस्फारले होते असा तो फ्लॅट होता. सुंदर बायको होती, 2 गोजीरवाणी मुलं होती आणि त्याचा धंदा जोरदार चालला होता. पण हा पण माणसाच्या आयुष्यात फार घात करतो. त्याला दारूचे भयानक व्यसन लागलेले होते. त्याची सकाळ व्हायची ती रात्रीच घेतलेल्या दारूने त्याचं डोकं जे जड झालेलं असायचं तर त्याला उतारा म्हणून परत सुरुवातच 2 पेगने सुरुवात व्हायची आणि त्यातूनही त्याला लागायची ती सरमाडी, म्हणजे हातभट्टीची दारू, भयानक घाण. आता तोंड खंगळण्यासाठी ती लागत हातभट्टीची म्हणजे तशी काही चांगली दारू नाही. आता दारू काय खरं चांगलं आणि वाईट असा काही प्रश्न नसतो, दारू ही शेवटी वाईटच, सगळ्याचा नाश करते, माणसाच्या व्यक्तिमत्वाचा नाश करते, संसाराचा नाश करते, पैशाचा नाश करते, हुशारीचा नाश करते, सगळं दारू हा प्रकार वाईटच. त्याला लिव्हर सिरोसिस म्हणजे लिव्हर कॅन्सरसारखा आजार झाला. त्याला मुंबईच्या लय भारी इस्पितळात ठेवून दिला, त्याला ॲडमिट केला. पैसा होता, म्हणजे बॉम्बे हॉस्पिटल किंवा त्यावेळेस जी प्रसिद्ध हॉस्पिटल्स होती त्या सगळ्या त्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केला होता. डॉक्टरांनी पहिलं काय केलं असेल तर त्याची दारू सोडली, थोडीशी त्याच्यात सुधारणा दिसायला लागली. पण हा तळमळ होता, ती परत कधी येते, ती परत कधी भेटते. मित्रांना सांगितलं अरे काहीतरी करा रे, मला म्हणजे आता कश्चैनच पडत नाही. मित्र म्हणजे हुसतात, म्हणजे अशी माणसं पण फारच हुशार असतात. अशी माणसं जर त्यांची हुशारी देशकार्यासाठी देवकार्यासाठी आली ना तर खरंच देशाची उन्नती होईल. मित्रांनी काय करावं, शहाळं फोडावं, शहाळ्यातलं पाणी टाकून द्यावं, त्याच्यात हातभट्टीची ओतावी आणि त्याला घेऊन जावी. चांगला होत असलेला मनुष्य एकदम परत बिघडायला कसा काय लागला हे डॉक्टरांना कोडच उलगडलं. आणि जेव्हा कळालं की असं असं त्या शहाळ्यातनं ते हातभट्टीची त्याची मित्र आणताय, तेव्हा त्याला त्याच्या सकट त्याच्या मित्राला मित्रांना हाकलून दिलं हॉस्पिटलला अक्षरशः. आणि लवकरच काही दिवसात देवा मला सगळं 2 दिलं, 2 डोळे दिले, 2 हात दिले, 2 पाय दिले आणि लिव्हर एकच का दिलं, पुढच्या जन्मी निदान लिव्हर एक 2-3 तरी दे असं म्हणत होतो देवाघरी. त्याला जाब विचारायला देवाला जाब विचारायला देवाघरी गेला. बरं गावात त्याची टोले जंग अंत्ययात्रा निघाली आणि ही बॉम्बेहून त्याची खास पंटर मंडळी गाड्या गाड्या करून आली होती. आमच्यावेळी आमच्या एवढ्याशा गावात काय काय होतं, अर्धा सरकारी दवाखाना होता. अर्धा सरकारी दवाखाना म्हणजे त्याच्यात तरी डॉक्टर नसायचा, बाळंतपण करण्यासाठी एक नर्स असायची. अर्धा सरकारी दवाखाना, 1 ईदगाह, 2 मशिदी, 3 शाळा, 4 देवळं, 5 मिसळीची हॉटेलं, 5-12 टपऱ्या आणि 20-25 पेक्षा दारूचे गुत्ते होते. आणि या अंत्ययात्रा संपायच्या आधीच 200 लोकांनी तिथं लाईन लागलेली होती, तिथेही भांडणं मारामारी. समर्थांनी कोविदेची लक्षणं सांगितली आहेत ती वाजता वाजता डोकं गरगरायला लागतं. एवढा मनुष्य कुलक्षणी कसा होऊ शकतो, समर्थांचे समाजातील मानवी स्वभावावर किती बारीक लक्ष आहे, ही लक्षणे दूर करावीत असं ते कळकळीने सांगतात, कळकळीने उपदेश करतात. आणि अशा लक्षणांच्या लक्षणात शेवटी समर्थ म्हणतात की जो समयो नेणे, प्रसंग नेणे, प्रयत्न नेणे, अभ्यास नेणे,
आर्जव नेणे मैत्री नेणे काहीच नेणे अभागी असो ऐसे नाना विकार कुलक्षणाचे कोठार ऐसा कुविद्येचा नर श्रुती ओळखाव. जो काही काही करू शकत नाही काही करत नाही स्वतः प्रयत्न करत नाही आपल्याला सुधारण्याचा प्रयत्न करत नाही दुसऱ्यांना सुधारण्याची गोष्ट वेगळीच अशा लोकांना ओळखावे त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्यातून सुधारणा काही झालीच नाही तर त्यांच्यापासून दूर राहावं. म्हणजे कुविद्येची लक्षणं सांगता सांगता समर्थांनी हे जे सगळी लक्षणं सांगितली त्यापासून माणसाने दूर राहावं. असा मनुष्य असेल तर त्याचा त्याची जी कुलक्षणं आहेत ती दूर करायचा प्रयत्न करावा. आणि जर झाली नाही तर आपण बाजूला राहू नये तर आपल्याला तो त्याचा गंध लागायचा किंवा आपण त्याच्यात अडकून जायचो हे समर्थांनी सांगितलं. त्याच्या पुढच्या समासात समर्थांनी नरदेहाचे पुन्हा वर्णन म्हणजे पहिल्यांदा जेव्हा एका नरदेहाची स्तुती केलेली आहे पहिल्या दशकात नरदेहाचं स्तवन केले त्यापेक्षा हे नरदेहाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे पण वेगळं आहे. ते म्हणतात हा देह मिळणे हे खरोखर भाग्याचं आहे. त्यातून भगवंताची भक्ती करायला मिळणे किंवा भगवंताच्या भक्तीची ओढ लागणे हे अगदी विरळ. म्हणजे माऊलींनी म्हटलंय की म्हणून विठ्ठल बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी असं माऊलींनी म्हटलेलं आहे. समर्थ म्हणतात जन्म आलियाचे फळ काही करावे सफळ ऐसे न करता निर्फळ भूमिभार. आपण भूमिभार व्हायला नकोय आपण काहीतरी देवाचं करावं परमेश्वराचं करावं भगवंताची आराधना करावी. जन्म आल्याचे फळ किती जण सार्थ केला होता आपल्यापैकी देशासाठी धर्मासाठी आपल्या आयुष्य वेष्णं मानवजातीच्या कल्याणासाठी आपण झिजून सर्वस्वपणा लावून शोध लावायचा अतिरेक्यांच्या तावडीतून किंवा गुंड मवाली लोकांच्या तावडीतून आया बहिणींना सोडवण्याचं म्हणजे आपल्या जीवाची त्यावेळेला परवाई करायची नाही. अनामवीरांपासून नाम झालेल्या वीरांनी आपल्या जन्माचे सार्थ केलेले आहे. देशावर धर्मावर संकट आले तर निवारण्याकरता घरदारांची घरदाराची मायेच्या माणसांची आपल्या देहाची जीवाची पर्वा न करता लोकांनी कष्ट केलेले. मधल्या दोन वर्षापूर्वीच्या करोनाच्या साथीत माझ्या माहितीप्रमाणे अनेक डॉक्टर होते की ज्यांनी आपली काळजी न करता आजारी रुग्णांसाठी धडपड करत होते. आणि असेही काही होते की ह्याच्यात साथीचा उपयोग करून ह्या साथीत कसं लुबाडते लोकांना हेही पाहत होते. खाली जन्म आल्याचे फळ म्हणजे सात पिढ्यांची तरतूद करणे किंवा राजकारणात असेल तर आपल्या वारसदाराने आपल्या पश्चात सत्तेची खुर्ची कशी मिळेल असं लोकांचं हे असतं. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे असं समर्थ म्हणतात. हल्लीच्या मराठीत आपण ज्याला म्हणतो ॲट द एंड ऑफ द डे म्हणजे हल्लीच्या मराठीत म्हणतो म्हणजे की आयुष्याच्या शेवटी शेवटी आपण समाजासाठी काय केले लोकांसाठी काय केले धर्मासाठी काय केले त्यांच्या कल्याणासाठी काय केले देशरक्षणासाठी काय केले काहीतरी चांगले केले असे मनापासून वाटणे नाहीतर जन्माला आला वाढला संसार केला पोरांची वेळ वाढवली नंतर मेला जगाला काय फरक पडतोय. अगदी जवळच्या माणसांना तुझ्या त्याच्या असण्या नसण्याने काही फरक पडत नाही असा माणूस म्हणजे साक्षात पशु पुच्छ विचारणी. अहो पशुसुद्धा उपयोगी पडतात आयुष्यभर उपयोगी पडतात मेल्यावर सुद्धा त्यांची खाल उपयोगी पडते. आणि ह्या माणसाचा तसा काहीही उपयोग नाही तो फक्त आयुष्यभर आपला स्वार्थ जपत असतो खोटं बोलत असतो लोकांना फसवत असतो देशाशी धर्माशी गद्दारी करत असतो. जिवंत असून तो मेल्यासारखा असतो. त्याने जन्मास येऊन जन्मदात्रीस विनाकारण कष्ट दिले आहेत असं समर्थ म्हणतात. समर्थांनी हा सारा समासाचा ओघवती लिहिलेला आहे. सारा अर्थ दासभंगाशी म्हटलं तसं सारा दासबोधच ओघवत आहे. ते म्हणतात नाही विद्या नाही वैभव नाही विद्या नाही वैभव नाही चातुर्याचा भाव नाही कळा नाही लागव रम्य सरस्वतीचे. शांती नाही क्षमा नाही दीक्षा नाही मैत्री नाही शुभाशुभ काहीच नाही साधनाधिक सुची नाही स्वधर्म नाही आचार नाही विचार नाही अरत्र नाही परत्र नाही मुक्त क्रिया मनाची. आयुष्यभर चांगल्या गोष्टीबाबत अशा माणसांचा नन्नासाच पाढा असतो. समाजात असे लोक पदोपदी भेटत असतात. समर्थ म्हणतात ते जिवंत असले तरी प्रेतासारखेच असतात. समर्थ म्हणतात सदा नरदेह कारणी लावावा. हा देह त्रिगुणांचा बनलेला आहे. सत्वरजतम ह्या त्रिगुणांचा आहे. त्यातही अजून थोडासा फरक आहे. त्रिगुणात आपण म्हणतो की सत्वगुण चांगला हा सात्विक आहे वगैरे आपण सत्व
पण सत्वगुणातही फरक आहे. एक शुद्ध सत्वगुण आणि एक शबल सत्वगुण. आपल्याकडे असतो तो शबल सत्वगुण असतो. तो सत्वगुण काय म्हणतो की एखादा मनुष्य म्हणतो बाबा मी ज्ञानी आहे, मला सगळी येतं, मला सगळं पाठांतर येतं, मला मी हे वाचतो ते वाचतो, मी ज्ञानी आहे. तो तितकाच अहंकारी असतो आणि तो म्हणतो मी सुखी आहे, सुखी आहे, ज्ञानी आहे, हे माऊलींनी 14व्या अध्यायात व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. असा तो आहे तो शबल सत्वगुण. आणि जो शुद्ध सत्वगुण असतो तो परमेश्वराकडे नेणारा असतो. शबल सत्वगुण असतो तो म्हणजे तो पिंड पोषक असतो. म्हणजे माफ करा, तर शबल सत्व शुद्ध सत्वगुण परमेश्वराकडे नेणारा असतो. पुढचा गुण रजोगुण. हा रजोगुण फक्त आपल्यापुरता विचार करतो. मी, माझे आईबाप, माझी पत्नी, माझी मुलं, माझं घरदार, माझी समाजातली प्रतिष्ठा, हल्ली तर आईबापसुद्धा ह्याच्यातनं कटाप केलेले असतात. मी, माझी पत्नी, माझी मुलं वगैरे वगैरे, मग माझी बंगला, माझी बँक बॅलन्स वगैरे सगळं सगळं, परद्रव्य परद्रा बारादारे यांचा हव्यास होतो. टिंगळ टवाळी हसणे किदळणे राग क्रोध संताप द्वेष मद मत्सर अहंकार लोभ काम या साऱ्याचा हव्यास म्हणजे रजोगुण. म्हणजे चटकमटक खाणं, मसालेदार खाणं, तेलकट खाणं, जिभेचे तोतले पुरवणं हा रजोगुण. देवाला मानत नाही, मानलेस कधीतरी नाईलाज म्हणून मानत असतो. तर मग गुंट काय, त्याच्या नावातच तम आहे, अंधार आहे तो सगळा, तो कोणालाच ओळखत नाही. तेकेन जानी महे या प्रकारातला असतो. सदैव वाईट विचारांच्या आधीत असतो. अति तिखट, अति आंबट, पशुपक्षी मारू शिजवलेल्या मांसावर अतिभक्ती, सुरापान सारखे पे म्हणजे सारखं दारू पिणं वगैरे अशी जे उदाहरण दिलं तो, आतताई अतिरेकी अशी वृत्ती असलेला, चेटू मारण जारण तंत्रविद्या काळी जादू यात रमलेला असा तामसी असतो. तो पाठीला गळ टोचून घेतो, जिभेले तसेच काहीतरी टोचून घेतो, निकाऱ्यावरून चालतो, मस्तकावर भदे जळून घेतो, असे तामस गुणाचे वर्णन आहे. हल्लीचा सारा समाज राजस आणि तामस गुणी झालेला आहे. त्यामुळे समाज पुरुषही तसाच झालेला आहे. त्यामुळेच पदोपदी दिसणारे कलह, युद्ध, किरकोळ कारणाने होणारे खून, किरकोळ कारणाने कोण होता मारामाऱ्या, कोठे समजुतीने शांतपणे कोणी समजून घेतच नाही, ऐकून घेतच नाही असा प्रकारच नाही. सर्वात वेगळा शुद्ध गुण, त्यात समर्थांनी त्याची नानाविध लक्षणं सांगितली आहेत. माणसाच्या रोजच्या व्यवहारात त्याला मोह कुठे आवरत नाही, पहिल्यांदा त्याच्या खाण्यावर, पहिलं म्हणजे त्याचं तोंड, त्याच्या रचनेवर. भले भले बाकी आपल्या इंद्रिया आपण इंद्रियांना काबू ठेवू शकतो, पण जिभेवर लगाम घालणं सर्वांना अवघड जातं. समर्थ म्हणतात, जेणे जिंकेली रसना, तृप्त जयाची वासना, जयास नाही कामना तो सत्वगुण. होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण. माणसाचं मुख एखाद्या रेल्वे जंक्शन सारखे, तिथे एक ज्ञानेंद्रिय आहे आणि कर्मेंद्रिय आहे. रसना म्हणजे ज्ञानेंद्रिय आहे, थोडंसं पुढे गेलं की वाचा, हे कर्मेंद्रिय आहे. म्हणजे तिथं जंक्शन आहे. म्हणजे वाचाळतेने आणि खादाड वृत्तीने माणसावर अनेक संकटे ओढवली जातात. नानाविध व्याधी शरीराला झोंबायला लागतात. तोंडावर नियंत्रण हवे. म्हणजे कुठल्याही बाबतीत, खाण्याच्या बाबतीत काय किंवा बोलण्याच्या बाबतीत काय, ते जर नियंत्रण ठेवले तर अनेक समस्या सुटू शकतात. माऊलींनीसुद्धा म्हणतात की श्रोत्राद्री इंद्रिय आवर्ती परी रसने नियमो न करती. रसना नियमो करत नाही, ते सहस्रता कवळती ही विषय. ते रसना, मी बराच वेळा उदाहरण सांगतो की अगदी पोटभर जेवण झालेले आणि पहिल्या ह्याच्यातल्या वाडीतले बटाटेवडे संपले म्हणून आचार्यांनी भजी तळायला घेतलेले आणि एखादा डोकवतो, अरे वा भजी, आणि परत त्या भज्यावर म्हणजे पोटभर जेवण होऊन सुद्धा रसनेंद्रिय न आवरती असंच होऊन जातं. समर्थ सत्वगुणाचे वर्णन करत आहे. त्यात गीतेत सांगितली दैवी संपत्तीची लक्षणं सहजपणे दिसतात. पराव्याचे दोषगुण, दुसऱ्याचे दोषगुण, दृष्टीस देखे आपण समुद्रा आईशी साठवण तो सत्वगुण. दुसऱ्याचे दोष दाखवून त्याचे चांगले गुण सांगायचे. अपयशून्यम नावाचं जे लक्षण सांगितले दैवी संपत्ती, अपयशून्यम नावाचं जे लक्षण सांगितले ते हे. समर्थाने सत्वगुणाची समासात अनेक लक्षणं सांगितली. ते म्हणतात नीच उत्तर सहाणी, लगेच आरेला कार्य नको,
नीच उत्तर साहणे प्रत्योतर न देणे आला क्रोध सावरणे तो सत्वगुण अन्याय न गांजेती नाना परी पीडा करती तितकोही साठविती तो सत्वगुण मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे इंद्रिय दमन करावे तो सत्वगुण समर्थांना सर्वसामान्य जनांना केवळ वैयक्तिक किंवा आध्यात्मिक पारमार्थिक फायदा करून द्यायचा नव्हता तर त्यांना सगळ्या समाजाचं भलं करायचं होतं, धर्माचं पुनरुत्थान करायचं होतं. त्यामुळे सत्वगुणांची कास सगळ्यांनीच धरावी असं समाज म्हणतात. ते म्हणतात सन्मार्ग दाखवी जना जो लावी हरिभजना ज्ञान शिकवी अज्ञान तो सत्वगुण. सगळ्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना सांगायचं, लोकांना ज्ञान सांगायचं, अशा सत्वगुणांची सारणी कास धरावी असं सांगून ते पुढच्या समासाकडे वळतात. हा सत्वगुणाचा अर्थ झाला. ते सद्विद्येचं सांगतात, गुणांच्या जोड्या समर्थ सांगतात. म्हणजे जसं कुविद्येची लक्षणं सांगितली, जशा जोड्या सांगितल्या, तशी गुणांच्या बाबतीतही एखाद दुसरा गुण दुसऱ्याला पोषक असला तर तो गुण उजळून निघतो, एखादा गुण मारक असला तर तो जो त्याच्याकडे सत्वगुण असतो त्यालाही तो मारक ठरतो. म्हणजे जर पोषक असला तो परमज्ञानी आणि भक्त, परमज्ञाता आणि भक्त, चांगला ज्ञानी आहे आणि भक्त आहे देवाचा, चांगली गुण आहे, दोन्ही गुणांना उजाळा मिळाला. महापंडित आणि विरक्त, एखादा महापंडित असतो पण त्याला कसली अपेक्षा नसते की माझी तुला करावी, मला शाल द्यावी, मला थैली द्यावी. महापंडित आणि विरक्त, महातपस्वी आणि संत. आपण आपल्या सगळ्या पुराणातून ह्याच्यातून पाहिलं तर महातपस्वी कधी शांत होतच नसतात, त्यांना लगेच क्रोध येतात आणि लगेच शाप येतात. आणि मग शाप झाला की त्यांचं जे त्यांनी जे हे केलेलं असतं तपश्चर्याचं फळ असं ते लगेच तपश्चर्याला निघून जातात असं आहे. तर असे जे पाहिजेत हे एकमेकांना पूरक पाहिजेत. पण एखादा दुसरा एखादा गुण चांगला असून दुसरा त्याचं जी जोडी असते ती मारक असते. म्हणजे वक्ता आणि नैराश्यता, एखादा वक्ता आहे तो सारखा डिप्रेशनमध्ये सांगतोय काय आहे काय नाही वगैरे वगैरे सागर नैराश्य नैराश्य. किंवा एखादा वक्ता एखाद्या गोष्टीला विकला गेलेला असतो आणि विकलेला गेला असतो, मग त्याच्या जे कळते की त्याला हे समाजासाठी लोकांसाठी भल्यासाठी नाही आहे धर्मासाठी भलं नाही, पण तो विकला गेला आहे, त्याला पैसे मिळाले ते बोलण्याचे, मग ते शिव्या घाल, धर्माला शिव्या घाल, देशाला हे कर. म्हणजे ह्या वक्ता आणि नैराश्यता, सर्वज्ञ आणि साधारणता, श्रेष्ठ श्रेष्ठ आहे पण त्याच्या अंगात नम्रताच नाही आहे. राजा जर धार्मिक नसेल, राजा धार्मिक नसेल किंवा एखादा शूर मनुष्य विवेकी नसेल, अविवेकानी करणार असेल, तर तेही गुण एकमेकाला मारक ठरतात. म्हणजे मोहाने किंवा जीवाच्या भीतीने विकला गेलेला आहे, आपल्या वक्तृत्वाच्या गुणाने भलत्याचीच भलावण करत आहे, जेणेकरून बुद्धिभ्रंश होईल, समाजाचे नुकसान होईल, राज्याची गडी विस्कटेल. किंवा राजा धार्मिक नसेल, अधार्मिक विचार असेल, तर त्या राज्याला आणि राजाला काहीही अधिष्ठान राहत नाही, नैतिक अधिष्ठान राहत नाही, ते राज्य केव्हा रसातला जाईल याची हे करते. पुढचा विरक्त लक्षण हा समास सांगण्याआधी आधी या समासात एक महत्त्वाचे तत्व समज सांगतात. ते म्हणतात रूपलावण्य अभ्यासिता नये, रूपलावण्य अभ्यासिता नये, सहज गुणासे न चले उपाये, काहीतरी धरावी सोय अगांतुक गुणांची. आपलं रूप लावण्य आपल्याला अभ्यासून मिळत नाही, जे आलेलं आहे म्हणजे वंश परंपरा घरात हेरिडेटरी जे आलेलं आहे, मग तुम्ही काळा आहे का गोरा आहे, भुटका आहे खुजा आहे का उंच आहे, का माझं नाक वाकडं आहे, हे काही म्हणजे दात हरोळ आहेत काही, रूप लावण्य अभ्यासता नाही म्हणून काहीतरी आगांतुक गुणांची सोय धरावी. किती प्रयत्न केला, किती मलम लावली, किती फेअर अँड काय लावली त्याच्या हे लावल्या, तरी काळाचा गोरा काही होत नाही. म्हणजे अगदी काळा मनुष्य आपण गोरा होण्यासाठी तो कुठला तरी साबण आपला लावतोय तो का साबण काळा होतो तो गोरा होत नाही. पण एखादा कुरूप मनुष्य तो सुंदर चित्र काढतो, तो सुंदर चित्र काढतो त्याची कुरूपता झाकली जाते. किंवा एखादा दिसायला चांगला नसतो, काहीतरी दोष असतो, व्यंग असतो, वर्णाने काळा असतो, पण त्याच्या आवाजात जा जो असते तो गायला लागले की सगळे मंत्रमुग्ध होतात, त्याच्या सुरेल आवाजाने त्याचा हा दोष सगळा. म्हणजे अशा जोड्या पाहिजे की जे गुण थोडेसे जे म्हणजे रूपलावण्य अभ्यासिता नाहीये, सहज गुण म्हणजे काहीतरी आगात तू गुणाची सोय करावी, त्या सद्गुणांचे कौतुक पुरावे,
विरक्त पुरुषाने म्हणजे समाजात निस्पृहून काम करणाऱ्याने हे नक्की चांगले वळत. असा विरक्त निस्पृह व्यक्तिमत्वाची जडणघडण व्हायला पाहिजे हा समर्थांचा कटाक्ष होता. व्यक्तिगत श्रेयासाठी, धर्मासाठी, श्रेयस उन्नतीसाठी समाज घडावा ही त्यांची मनोकामना. स्वराज्याच्या रक्षणासाठी त्यावेळेला परचक्र एवढं होतं, शिवाजी महाराजांचं म्हणजे स्वराज्याचा उदयकाल नुकताच सुरू झाला होता. इकडं तुकाराम महाराजसुद्धा म्हणजे त्यावेळेला खरोखरी संतांची आणि श्री म्हणजे श्रीमंतांची, श्रीमंत म्हणजे श्रीमंत योगी यांची, समर्थ शिवाजी महाराजांना श्रीमंत योगी म्हणायचे, श्रीमान योगी म्हणायचे. तो योगी कसा तर फलाशा नाही, राजा म्हणजे उपभोगशून्य स्वामी असं समर्थांनी शिवाजी महाराजांना सांगितलेलं आहे. तर हा त्यांच्या त्यांनी म्हणून त्यांनी हा पोटतिडकीने समर्थांनी उपदेश केलेला आहे. जो कर्तव्य कर्म करतो फलाशा धरत नाही, कर्माचे कर्तृत्व त्याच्याकडे असते, असा तर समर्थांच्या या विरक्तपणाच्या दोन तीन ओव्या मी सांगतो तुम्हाला. विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते ओढावा कई पक्ष परमार्थाचा, विरक्ते अभ्यास करावा, विरक्ते साक्षेप धरावा, विरक्त वक्तृत्व उभरावा मोडला परमार्थी, विरक्ते असावे धीर, विरक्ते असावे उदार, विरक्ते असावे तत्पर निरपणेविषयी. हा सगळा समर्थांनी विरक्तांचाही सांगितलं. त्याच्या पुढचा समास आहे तो पडथ मूर्खांचा आहे, तो आपण मूर्खांच्या लक्षणात मागच्या वेळा घेतला होता, त्यामुळे पडथ मूर्खांचे लक्षण आता मी सांगत बसणार नाही. पण सगुण परीक्षेच्या बाबतीत पुढची जो आहे समास, दशक तिसरामधला पहिला समास सगुण परीक्षा, समर्थांनी पहिल्या दशकात नेहमीप्रमाणे गणेशाला, सरस्वतीला आपले गुरु श्री रामरायांना श्रोत्यांना नमन केलेले आहेत, आणि दुसऱ्या दशकात गीतेत सांगितलेल्या दैवीय व असुर संपत्तीचे वर्णन केले. म्हणजे आसुरी संपत्तीचा आश्रय केला की माणसाचे क्षणभंगूर जीवन कसे हलाकीचे होते, इथे इत्यंभूत वर्णन दशकात याही दाही समासात एका दीर्घकथेचे कथन करून केले. समर्थांनी एक संबंध तीन चार जे समास आहेत त्याच्यात एक मोठी गोष्ट सांगितलेली आहे, ती आपण घेणार आहोत. त्यांनी प्रपंचाचे क्षणभंगुरत्व अधोरेखित केलेले, पण काही मनुष्य माणूस प्रपंच करतो तो नेटका करावा असे म्हणतो. त्यांनी संसार आणि प्रपंच याच्यात फरक केलेला आहे. संसार म्हणजे आपण जो ज्याच्यात लढबडतो, आपलाच संसार, आपली बायको, आपली मुलं, आपली घर, जे सांगितलं मग अशी तो संसार झाला. तो नुसता संसार केला त्याला काही अर्थ राहत नाही. आणि प्रपंच हा सगळ्या गोष्टीचा असतो, आपला संसार हा प्रपंच असतो, आपला देश हा प्रपंच असतो. आपण जो काही उद्योग करतो म्हणजे बाबा चांगला उद्योग करतो, लोकांना ज्ञानी करण्याचं, लोकांच्या उपयोगी पडण्याचं, कुठेतरी त्यांना दुष्काळात वाचवण्याचं, कुठेतरी करोनाच्या काळात धडपड करण्याचा हा प्रपंच असतो. हा प्रपंच धडपड करत राहण्याचा असतो. त्यांच्या ते समर्थ म्हणतात, संसार संगे सुख झाले, संसारात सुख झाले ऐसे देखिले न पाहिले, संसारात सुख देखले आणि न पाहिले नाही. मानव आपल्या संचित प्रारब्ध क्रियमानाने जन्ममृत्यूच्या ह्याच्यात सापडलेला असतो. म्हणजे पुनरपी जन्म, पुनरपी मरणम, पुनरपी जननी जननी जठराशय शीतम वगैरे अशी स्थिती असते. जीवनाच्या दुःखाची सुरुवात अगदी आईच्या गर्भाशयात असल्यापासून होते. ते म्हणतात, जन्म म्हणजे दुःखाचा अंगूर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर, चळे नाहीसे. गर्भ अवस्थेतील म्हणजे समर्थांनी त्या भ्रूणाचे, पोटात असलेल्या बाळाचे, आणि मग त्या बाळाचे किती हाल होतात, अवतीभोवतीचे किळसवाणे, अस्वच्छ वातावरण, मातेला होणारे डोहाळे, त्यामुळे त्या बाळाचे होणारे हाल, प्रसूतीत वेदना, मूल आडवे येणे, नाईलाजाने, आता त्यावेळेला परिस्थिती तशी होती पण नाईलाजाने ते कापून काढणे, त्यात त्याचाही मृत्यू, मातेचाही मृत्यू. समजा त्यातून ते बालक सुखरूपणे वाढले, म्हणजे खेड्यातल्या भाषेत बाळंतपण सूक्ष्म झाले, हल्लीच्या भाषेत नॉर्मल डिलिव्हरी झाली, तर गर्भावस्थेतले बालक ते गर्भावस्थेत असताना सोहम सोहम नसते, मी तोच आहे, मी तोच आहे, तोच आहे. जेव्हा आईच्या पोटातनं जे बाहेर येतं तेव्हा तो विचारत बसतो, कोहम, मी कोण आहे, मी कोण आहे. आणि जसजसा वाढायला लागतो तसा तो अहम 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 म्हणजे अहंकाराने व्यापला जातो, आणि तो अहम त्याला आयुष्यभर चळत असतो. गर्भाशयातल्या किळसवाण्या
म्हणजे वास्तवस्थितीचं समर्थाने वर्णन केलं आहे ते वाचून असं वाटते की ह्या रहाटगाडीतनं खरोखरी सुटका व्हावी. ज्ञानव बाहुलीपासून नाथ महाराज साऱ्यांनी अशा अवस्थेचे वर्णन आपल्या ज्ञानेश्वरीत केले, नाथ भागवतात केले आहे, समर्थांनी केलेले आहे. नाथ भागवतांनी नाथांनी आपल्या याच्यात भागवतात पिंगला नावाच्या वेशीचं वर्णन केलं आहे. म्हणजे दत्तात्रयांनी जे 24 गुरु केले त्यात त्या दत्तांना म्हणजे अवधूताला यदू राजा भेटतो आणि यदूला सांगतात की मी जे जे जो जो मला ज्याच्यातला चांगला गुण वाटला त्याला मी गुरु केला, जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाणं, गुरु सुयाले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. आणि मग तो बोलता बोलता म्हणतो की मी मिथिला नगरीतल्या पिंगला नावाच्या वेश्येलाही गुरु केलं. तर तो यदू चमकतो की एका वेश्येला या अवधूताने आपला गुरु केला कसं काय. आणि मग त्या वेशीची म्हणजे पिंगलेची कथा नाथ महाराज म्हणजे तो अवधूत यदूला सांगायला लागतो की त्या मिथिला नगरी, मिथिला म्हणजे जनकाची नगरी, जनकाचं नाव विदेही म्हणून सुद्धा आहे, म्हणून विदेहाच्यापासून त्याची मुलगी सीता तिला वैदेही म्हणतात. तर जो देहातीत असतो तो विदेही. तर अशा विदेहाच्या नगरीत पिंगला नावाची एक वेश्या होती आणि तो अवधूत म्हणजे यदूला सांगायला लागतो आणि यदू आपल्या सर्वांगाचे कान ऐकतो कोण ऐकतो ही वेश्या कशी बाबा याची हे झाली ती काय करायची. वेश्या संध्याकाळ झाले की साज शृंगार करून नट्टापट्टा करून आपल्या घराच्या खिडकी दारात वेळप्रसंगी बाहेर येऊन रस्त्यात गिरायकांना पटवण्यासाठी उभी यायची. दिसायला खूप सुंदर होती. त्यात मदनाच्या साऱ्या आयुधाने सज्ज होऊन ती म्हणजे केसात फुलांचा गजरा मारलेला असायचा, तीक्ष्ण जर असलेल्या टपोरे डोळ्यात अंजन घातलेलं असायचं, आधीच आपल्या नयनबाणाने ती लोकांना विद्ध करायची, त्यात काजळ घातलेले म्हणजे साधा ही नयनबाण काळ जसं विंदीत असे मग त्याला काळ कोट का उगाच फासत येस अशी लोकांची अवस्था व्हायची. त्याच्यातून ते सुटला की ती मनमोहक हालचाली समोरच्या व्यक्तीच्या मनात शृंगाराच्या लाटा उत्पन्न होईल असे करायची. त्यात बुडून न जाणारा एखादा विरळाच असायचा, कोणाला डोळा मार, कोणाला हळूच खडा मार, कोणाला धक्का मार, कोणाच्या पुढे विडा करून जा आणि जाळ्यात सहज सावज अडकायचे. सावजाला हवे असायचे आमिष म्हणजे तिच्याकडून असणारे शरीर सुख रतिसुख आणि तिला हवा असायचा त्याचा पैसा, त्याचा द्रव्य, त्याचा मालमसाला. साऱ्या नगरीत तिच्या सौंदर्याची ख्याती पसरली होती. वयात आलेला मुलगा आणि उतार वयात आलेला बाप एकाच वेळेला त्या रक्षावर सापडायचे आणि दोघांचे एकमेकांना तोंड कशी चुकवायची हे दोघं एकमेकाला हे करायचे असे आणि मग थातुरमातूर कारण सांगून पुढे निघून जायचे. राजदरबारी सुद्धा तिचा नावाचा गावगाव असायचा. शत्रूचे हेर सुद्धा काही बातम्या मिळतात का म्हणून तिच्याकडे जायचे. तिच्या महालाची पायरी खणखण वाढणारी सुवर्ण नाणी घेऊन लोक न्यायचे. तिची निशा म्हणजे अगदी सगळी मदहोश करणारी असायची. पण सगळे दिवस सारखे नसतात. काळात नकळत कळत नकळत बदल घडवायची फार मोठी शक्ती आहे. काही असंभव अतर्क्य घटना अशा घडतात की त्यात परमेश्वरी संकेत असावा असं वाटतं. एका संध्याकाळी अशीच ती साज शृंगार करून दरवाज्यात आली. आपण दिसलो रे दिसलो की क्षणार्धात नेहमीसारखं आपल्याकडे गिराई येईल आणि आपला व्यवसाय सुरू होईल असं ती अशी तिला पक्की खात्री असते. जीवनाचा पथ चुकणाऱ्या या पथावरनं अनेक लोक जाये करत होते. ती मनोमन एकेकाला हेरत होती. अरे वा हा चांगला दिसतोय, हा तरणामान दिसतोय, अरे वा हा धनाटे दिसतोय, हा आला बरं आला तर बरं होईल. पण आज काय झालं, तिच्यापाशी कोणी थांबायलाच तयार नव्हतं. आणि मग ती आपल्याकडे ध्यान आकर्षित करणाऱ्या कोणाला शुकशुक, कोणाला धक्का मदाळ हसत होती, कोणाला डोळा मारत होती, कोणाला विडा घेऊन पुढे जात होती, हलकेच धक्का मारून लगट करत होती. पण कोणीही तिच्यापाशी थांबायला त्या दिवशी तयारच नव्हतं. काय झालंय तरी काही या पुरुषांना आज, हां सगळे शंड झालेत की काय, तिला काही कळेना. सारे येणारे जाणारे तिला वळसा घालून जात होते. जसजशी रात्र उलटत होती तशी तशी तिची घालमेल जास्त वाढत होती. तिच्या मनावरचा संयम सुटत चालला होता. सहजपणे जाळ्यात अडकणारी पाखरं आज कोणी येत नव्हती. आज तिच्या जाळ्यापासून दूर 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 पळत होती. उतळेपणाने हातावर हात घासत होती. साऱ्या मनस्थितीचा परिणाम तिच्या रागात व्हायला लागला. म्हणजे कामाची शांती नाही झाली की क्रोध कसा येतो, तो क्रोध यायला लागला.
तिच्याकडे आज लक्ष न देणाऱ्या पुरुषांना ती षंड, दरिद्री, नपुसक, पौरुषहीन, द्रव्यहीन इत्यादी विशेषणांनी संबोधत होती. आत घरात जात होती, पुन्हा आशेने दारात येत होती, अगदी उद्विग्न झाली होती, पण कोणी लक्ष द्यायला तयार नव्हतं. ती दमली होती. तिची थकावट शारीरिक थकावटापेक्षा मानसिक थकावटच जास्त होती. मनात खोलवर आपण कुठेतरी दुर्लक्षित झालेलो आहे हे लक्ष घ्या. आपण कुठेतरी दुर्लक्षित झालेलो आहे, आपल्या हक्काचं कोणी नाही ही भावना सहल करायला लागली होती. आपले सौंदर्य, आपले शृंगार, बाह्यरूप याचे सारे चाहते आहे, पण आपल्या अंतःकरणात शिरणारं कोणीही नाही. एका विचित्र नैराश्येने तिला ग्रासून टाकले. तिचे लाली लावलेले ओठ कोरडे पडायला लागले, घसा कोरडा झाला, चेहऱ्यावरची रया गेली, तिच्या जागी निराशा आली, निराशेचे पोटे हळूहळू, म्हणजे काम गेला, क्रोध आला, मग निराशा आली, आणि आता निराशाही जायला लागून तिथं तिच्या मनात वैराग्य उत्पन्न झालं. आणि मग अशा निराशेचे सगळे पाश तुटायला लागले. वैराग्याने जाऊन तिच्या मनात अवतार घेतला. ज्या इंद्रिय सुखांना ती चटावलेली होती, त्या सुखांची तिला अतिव गोडी होती, त्या मुळावरच वैराग्याने घाव घातला. आजपर्यंत केल्या कृत्याकृतीचा तिला पश्चाताप व्हायला लागला. कैसे वैराग्य उपजले तिशी, जे चिंतित होते विषयांशी, ती विटली विषय सुखाची, छेदकाशेशी नैराशेशी. तिला आपल्या देहाच्या क्षणभंगुरतेची जाणीव झाली. शाश्वत सुखसमाधानाच्या मनाच्या शांतीचा विचार तिच्या ठाई ठाम होऊ लागला. मग शाश्वत सुख देणारे कोण हो? राजाचा सेनापती, गाव त्या देशाचा राजा, मिथिला देशाचा राजा, का कोण? तर ते शाश्वत सुख देणारा दुसरा तिसरा कोण नाही, तो एकमेव उत्तम पुरुष, तो पुरुषोत्तम. याला सोडून ज्यांच्याकडून सुखाची कल्पनाही करणे अशक्य आहे, वेडगळपणाचं आहे, अशा सुखाची अपेक्षा केली. आपण किती मूर्ख हे तिला जाणवा लागली. ती म्हणाली, मिथ्या मोहाचा विस्तार म्या वाढविला साचार, माझ्या मूर्खपणाचा पार पाहता विचार पांगुळले. नाही अंतःकरणाशी नेम अपार वाढविला भ्रम, असंत पुरुषांचा काम मनोरम मानिता. ज्यांची आसक्ती दूर केली, ज्याच्याशी रती घेतली की कामनिवृत्ती होती, ज्याच्याशी रती घेतली की कामनिवृत्ती होते आणि शाश्वत सुखाची प्राप्ती होती, चिरंजीव समाधान मिळते, त्या पुरुषोत्तमाची आराधना करा जायचं सोडून बाकी कोणाकडनं काम पूर्ण होत नाही आहे. ते सदैव कामवासनेने वखवखलेले असतात, त्यांच्याकडून निष्काम होण्याचा प्रयत्न करणं हे बाकी सगळे जे पुरुष होते ते श्रेयीन होते, स्त्रीलंपट होते, भोगाधीन होते, अशा लोकांना मी जवळ करत होते, त्यांच्यापासून सुख आम्ही दुःखच विकत घेत होते. तिलाच तिच्या विचारांची मळमळ वाटायला लागली. तिच्या विचारांची वैराग्य आता मनात उपजलं आहे, तिच्या विचारांची डोक तिला खोल खोल घेऊन जायला लागली. आपण ज्याला शरीर सुख म्हणतो ते शरीर सुख तरी आहे. शरीर म्हणजे ते काय हो? अस्थिमांसाचा एक अस्थीचा एक सांगाडा, अस्थिमांसाचा गोळा. अस्थीच्या सांगाड्यावर मेद आणि मांस चिटकवलेले, त्याच्यावर रोमावळीच्या, किती उपमा सुंदर आहे बघा, रोमावळीच्या खेळाने, म्हणजे जे केसांचे जे ते केसांचे खेळे ठोकून ते अस्थिमांसाच्या सांगाड्यावर ते मांसाने हे चिटकवलेले आहे, ठाकटूक केलेले, आणि त्याच्यावर वात प्रसन्नासाठी प्राण आपान रंध्रे दिली, वरती डुकडुकत्या शिरावर बालांकुरे लावली. या साऱ्या गोष्टींवर गोऱ्या सावळ्या काळ्या कातडीने मढवलं, कातडीने आवून टाकले. आतली होणारी घाण ही बाहेर पडण्यासाठी नवमहांती छिद्राने दिली, त्यातून स्वच्छ कसलं, म्हणजे आठोप्रहर शारीरिक मानस दुर्गंधी अपरंपार भाऊ लागली. पूर्वीच्या काळात एखादी गटारी मोरी एखादा चर व्हावा तशी किती शालन केले तरी घाण घाण घाण. पिंगलेला आपल्याच विचारांची शिसारी आली. अशा फुटक्या नाचक्या वाणीने बरबटलेल्या शरीराला, अस्थिमाच्या अस्थिमासाच्या कोथळ्याला, विणमूत्राच्या गोळ्याला मी वारंवार कवटाळले त्याची मनाची म्हणाली. पिंगलेचा पश्चातापाचा उत्कर्ष होता. ती म्हणाल लागली, या विदेहाच्या नगरी मूर्ख मीची एक देहधारी, हृदयस सांडूनी श्रीहरी, असंता नरुविभचारी. विदेहाच्या नगरीवर नाथ महाराजांनी इथं सुरेख आध्यात्मिक श्लेष केलेला आहे. देहातीत होण्याचे सोडून देहाला कवटवून बसलेली हृदयस परमेश्वराला परमात्मा असताना आम्ही वेडेपणा काय करते?
जो निकटवर्ती हृदयस्तु पुरुषी पुरुषोत्तमे अच्युतु वीर च्युती विण रमवितु संतोष देत निजात्मना अच्युते ज्याशी निज सुख दिले ते सुखचवेना काही केले ऐशिया हृदयस्ता विसरले आणि कबुलले अकामदा। पिंगलाच्या विचारांनी आवर्तनेने एक वेगळ्याच उच्चस्थानी गेली, म्हणजे तिने शरीराचं वर्णन, मी मला ह्याच्यात हे काय सांगत होते की शरीराचं वर्णन ती एवढी केलेली आहे की मी अस्थिमासाच्या गोळ्याला विणमूत्राच्या ह्याला सगळ्याला मी कवटाळत बसले, हे काय सुख मिळणार होतं का? आपण पतित आहोत आणि पतित पावन तो आहे, जो उत्तम पुरुष आहे तो पतित पावन आहे ह्याची त्याला प्रकर्षाने जाणीव झाली। त्या पापांचे क्षालन करून तो आपले उद्धारण करेल हे त्याला खात्रीने वाटायला, त्याशिवाय आपल्या मनात असे वैराग्याचे विषय येणार नाही असं तिला वाटलं। यावेळी मी पूर्ण पतित पतित पावन जगन्नाथ तेने कृपा करून येथ केले विवेकयुक्त वैरागी। तसे पाहिलं तर माणसाच्या अंगावर द्वंद्व कोसळलं, दुःख कोसळलं, त्याच्याबद्दल विषाद होतो, नंतर क्रोध होतो, मग सारासार बुद्धी नष्ट होते। पण ह्या गोष्टींनी जर ते जाऊन मनात वैराग्य उत्पन्न झाले तर ते मायेचे लागपाश तोडले, मनापासून आशाचे धागे तोडले तर तो भाग्यवंत तोच। भगवंताने आपल्यावर कृपा केली हे पिंगलेला वाटायला लागले। देह सुखासारख्या ग्राम्य विषयापासून दूर गेले, संसारी कसे एक अंधारी विहीर आहे, या विषयाने अंध झालेले मतिमंद सहज फसून पडतात। परत आता संसाराचीच भाषा करतोय, प्रपंचाची नाही, संसारी कशी अंधारी विहीर आहे, त्या विहिरीत कल्पनेच्या जलात वासनांच्या लाटात मद दंभ अहंकार या जळचरांच्या तावडीत वासना हव्यास यांच्या दलदलीत जीवाच्या आकांताने जीवासाठी त्यातून देहसुखासाठी तडफडत असतात। नास्तिकपणाच्या जडभाराने नास्तिक त्या विहिरीत बुडतात। म्हणजे गीतेच्या 8व्या अध्यायात माऊलींनी जे माया नदीचं वर्णन केले ना, तसंच इथं नाथ महाराजांनी या विहिरीचं वर्णन केलेलं आहे, आणि तसंच पुढे त्याच अर्थाचं पुढे समर्थाने वर्णन केले तेही सांगणार आहे आपल्याला। पण हे असं वर्णन केलेलं आहे म्हणजे सर्वांगाला, म्हणजे अंधकूपात कामाचा मोठा झरा असतो, सोसाट्याने तो विहिरीत येतो, सगळं पाणी खळबळतो, नाकातोंडात पाणी जातं, सर्वांगाला निंदेचे काटे टोचायला लागतात, द्वेषाचे मोठमोठे पाषाण हृदयावर आघात करतात, मध्येच क्रोधाच्या दरडी कोसळतात, स्त्रीरूप मगरी कधी आत ओढतात ते कळत नाही, एवढं होऊन संसाराच्या अंधकूपात कोणी जिवंत राहिलास तर काळरूपी म्हणजे काळाने त्याला मरण येते शेवटी। आणि मग सगळा विषय हाय आहे, तो विषय जो असतो खरं म्हणजे विषय माणसाला कसा गोड असतो, तो खरं म्हणजे विषय कडू असतो, पण तो विषय माणसाला त्या विषयाच्या ह्यानी गोड वाटतो। केवळ विषयप्राय विषय कडू तो प्रापंचीय झाला कडू गोडू, अमृतपाय अमृतप्राय परमार्थू गोडू, तो झाला कडू विषय का, जो परमार्थ आहे जो गोड आहे तो परमार्थी माणूस म्हणजे त्या माणसांना तो विषयी माणसांना तो कडू होतो। पिंगलेच्या मनात सात्विक वैराग्य निर्माण झाले, शाश्वत सुखाचा मार्ग तिला दिसला, आशा निराश इच्छा अव्यास वासना कामना संकल्प विकल्प यावर तिने मात केली, तिची लोलुप्यता संपली, तिला तारणारा तो यदुवीर या शांतभावने ती आपल्या घरात येऊन झोपी गेली, आपल्या घरात महालात येऊन झोपी गेली। खरं म्हणजे झोपी गेली म्हणण्यापेक्षा आजच्या घटनेने तिला प्रत्यक्षात जाग आली, ती जागृत झाली। प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काहीतरी असे आत्यंतिक पश्चातापाचे क्षण कधी ना कधी येत असतात, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येत असतात, ते क्षण आयुष्याला निराळं वळण लावू शकतात। आता म्हणजे सर्व म्हणजे मोठं उदाहरण घेतो तुकाराम महाराजांचं, तुकाराम महाराज वयाच्या निम्म्या वयाच्या यशोमध्ये, तुकाराम महाराजांचं वय साधारण 42 झालं, ते 21व्या वर्षी त्याच्या आधी 1 वर्ष त्यांचे आई वडील गेले, नंतर वयाच्या 21व्या वर्षी तिथं मोठा दुष्काळ पडला, इतका दुष्काळ पडला की पाणी नाही, खायला नाही, चारा नाही, गुरोडरो मेलेली, त्यातच त्यांची पहिली पत्नी आणि मुलगा अन्नान्न करून गेले। ज्या घरात पोतीच्या पोती धान्य होतं, ज्या घरात सगळी सदैव सुबत्ता होती असं तुकाराम महाराजांचं जे वाणसामान होतं दुकान होतं, अशा घरात त्यांची बायको आणि मुलगा अन्नान्न करून गेले। नंतर ज्यांना कर्ज दिली होती ते तोंड टोकवायला लागले, ज्यांच्याकडनं कर्ज घेऊन दिली होती ते सारखं म्हणजे चावडी बोलवा लागले, यायला लागले। तुकाराम महाराजांना
म्हणजे असा संसाराचा पश्चाताप झाला. जे विठ्ठलाचं देऊळ बांधलं होतं तेही भंगून गेलं. अशा वेळेला एखादा मनुष्य त्यांनी आत्महत्या तरी केली असती किंवा कुठल्या तरी व्यसनांच्या नादीत लागला असता. पण तुकारामांनी ते दोन्ही मार्ग बंद केले आणि फक्त एक विठ्ठलाचा धावा केला आणि त्या विठ्ठलाच्या ह्याच्यावर ते जगदवंद्य तुकाराम महाराज आले. म्हणजे असा क्षण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येतो. आता तुकाराम महाराजांचे आपण काय जगदवंद्य जगद, पण आपण कुठेतरी सुधरू शकतो हे ती त्याच्यातनं हे करतं. तसंच पिंगलेच्या आयुष्यात जसं आलेलं आहे की नरदेहाच्या जडणगणी गर्भवासाचे दुःख जसं ह्या सगळ्यांनी सांगून टाकलेलं आहे तसं दुःख समर्थाही समर्थही ते दुःख सांगू सांगतायत. आणि मग संसार कसा आहे तर गर्भवासाचे दुःख समर्थाने सांगितलेले आहेत. म्हणजे त्यांची त्या गर्भावस्थाची अर्भकावस्था, शिशू, नंतर तो मूल मोठं झाल्यावर कसं, मग ते जरा पहिलं काही दिवस त्याला आईचा लो असतो म्हणजे आवड असते, आई लाड करते, आई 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 आई. मग काही थोडंसं जरा मोठं झाला, खेळण्याचं वय झालं की तो आईला हे करतो. मग जसा मोठा होईल तसं मग त्याला स्त्री सुलभ तारुण्य सुलभ स्त्री आकर्षण सुरू होतो आणि मग त्याचं लग्न होतं. आता हे समर्थ म्हणजे हे आत्तापर्यंत कसं झालं, आपण हे संसार प्रपंच देह हे नाथांचे आणि समर्थांचे हे पाहिले. आता तो ही एक संबंध गोष्ट जवळजवळ 3 समासात समर्थाने सांगितलेली आहे. तो त्याचं लग्न होतं आणि मग लग्न झाल्यावर हे तर मग आता म्हणजे कसं सुप्रसिद्ध हे आहे सगळीकडे की बायकोच्या नादाने आईबाप विसरतो, तिच्या नादून आईबापानं उलट उत्तर देतो. आता त्यावेळेला वृद्धाश्रम नव्हते, नाही तर वृद्धाश्रमात आईबापांना पाठवलं असतं त्याने. पण त्या माणसाने काय करतो, ती या भारे चेने काही वारे मायबापासी नीच उत्तरे बोलूनिया तिरस्करे वेगळा निघे. स्त्रीकारणे लोभी झाला, स्त्रीकारणे धर्म मांडिला, स्त्रीकारणे अंतरला तीर्थयात्रा स्वधर्म. स्त्रीकारणे सोडली भक्ती, स्त्रीकारणे सोडली विरक्ती, स्त्रीकारणे सायुज मुक्ती तेही तुच्छ मानली. स्त्रीकारणे सगळं सोडून टाकलं, जिला सर्वस्व मानले, जिच्यावरून सारे उतरून टाकते. ती स्त्री अचानक कोणत्या तरी अपघाताने कोणत्या तरी आजाराने त्याला सोडून परलोकवास होतो आणि मग ह्याच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो. त्याला काही सुचेन असे होते, सगळे आसार वाटायला लागते. आपण जीव द्यावा अशी त्याची भावना होती. तो सैर भैर व्हायला लागतो. तोच काही दिवस कुठल्या हे झाल्यावर लग्नाची लग्नसराई सुरू होते. म्हणजे तुळशीचे लग्न झालेलेच आहे, आता तशी लग्नसराई सुरू होते. आणि मग तो पुन्हा बोहल्यावर चढतो, पुन्हा प्रपंच धाडतो. जणू काही मागे घडलंच नाही, म्हणजे इतक्या वेळ तो बायको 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 करत असतो. पण आता तो पहिल्यासारखा असा, म्हणजे पहिल्याच असे कशी वृत्ती जोमाची होती, तरणाबाण होता, आता तेवढा सशक्त उरलेला नसतो. अत्यंतिक कंजूस झालेला असतो. कुठलाही देव नाही, धर्म नाही, भक्ती नाही, अभ्यागताला भीत नाही आणि तिने कमवत असतो. अहंकारी होतो, त्याला हरिकथा आवडत नाही. पापपुण्यावरील बेदरकारीने वागतो, उदंड पाप करतो. त्याचं शरीर मात्र पूर्वीसारखं तसं राहिलं नसते, क्षयासारखा विकर्त होतो. समर्थांनी जी लक्षणं सांगितलेली आहेत ना, ती अगदी गुप्तरोगाच्या बाबतीत, अगदी एड्सच्या बाबतीत जी लक्षणं आहेत ना, तशी तंतोतंत लागू पडतात. एवढं अचूक निदान समर्थांनी तिथे केलं आहे आणि माऊलींनी सुद्धा केलं आहे. ते माऊलींनी म्हणतात की पतंगा दिप्पी आलिंगन, जो पतंग असतो म्हणजे मेणबत्ती लावली किंवा दिवा पणती लावली की त्याच्या भोवती जे किडे व हे करतात पतंग, तर पतंगा दिप्पी आलिंगन, त्यांना त्या दीपावर त्यांनी झडप घातली की त्यांना अचूक मरण. तसं हे जे ह्याच्याशी लगट करतात त्यांना नक्की मरण असतं. तो महाभाय दुखण्यातून कसा बसा बसतो, दुसरं लग्न करतो. आचार्य अत्र्यांची एक कविता आहे, मला सांगण्याचा मोह आवरत नाही आहे म्हणून मी सांगतोय, की त्याच्यात बिभत्सरस नावाची अशी कविता आहे. म्हणजे थोडंसं ह्याच्यात सांगण्याचा उद्देश येतो की मनुष्याची वृत्ती कशी असते हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आचार्य अत्र्यांनी ते अगदी म्हणजे कशा विनोदाने घेतलेले आहे, म्हणजे विनोदी पद्धतीने सांगितले. ते म्हणतात, कुणा कवीची सुप्रिया रसिक कांता, हा यदुर्देवे कालवश होता. याची कालवश झालेली आहे. पडे त्यावरी आकाश कोसळून, म्हणे आता मी काय करू जगून. आत्महत्या करू जरी पाप,
दोन बच्चांचा आणि त्यात बाप, आजपासून करतोच प्रतिज्ञा ही, लग्नबंदी पडणार पुन्हा नाही, तिच्या नावाची घेऊन या माळ, कर्मीना आता कसा बसा काळ, तिच्या वाचून गाणार तुझे नाही, काव्यस्फूर्ती वाहीन तिचे पायी, दोन महिने पुरते यास झाले, तोच लग्नाचे दुष्ट दिवस आले, बँड ताशांचा नाद खानी आला, भीष्म कवीचा थरकाप उडून गेला, तोच स्वप्ने येऊन म्हणे कांता, आल तुमचे मज भगवत नाथा, मुलांची होतसे फार दैना, प्रिया पिरुनी संसार थाटवाना, मृताचे आज्ञेस अप्रमाण, मानणारा चांडाळ असे कोण, भीष्म कवीने दुसऱ्यास मुहूर्ताला, प्रियेसाठी निज व्रत त्याग केला, कुणी म्हणती भुलला कवी सुखाला, काय बोला या होतसे टवाळा, करी तत्वाचा त्याग प्रियेसाठी, आपल्या तत्वाचा त्याग प्रियेसाठी केला, तिने सांगितलं समाजाची त्यास लाज नसे खोटी, दुजी भार्या सर्व स्वरलोकी पुन्हा स्वरलोकी तोच गेली, म्हणजे दुसरी बायको त्याच्यानंतर गेली, फिरून आज्ञात आणखी तीज झाली, आता त्याला कसं दोन आत्म्यांचा हे आले, दोन आत्म्यांचा हुकुम पाळण्याला जोर दुप्पट भीष्मात आता आला, असो आ झाली जरी कितीही वेळ आज्ञा, भीष्म करणार नाही अवज्ञा, दिसो कोणा बिभत्स रसही त्यात, प्रेमगंग प्रेमगंगा परी आत असे गुप्त, म्हणजे असे ती म्हणजे मनुष्य फक्त त्याला निमित्त लागतं, काहीतरी कारण लागतं, त्यांनी दुसरं लग्न करतो पण लवकर त्याला मुलबाळ होत नाही, त्या बाईला मुल म्हणजे तिचं नाव वांज पडतं, आणि पूर्वीच्या काळी खेड्यात वांज मनुष्य किंवा वांज स्त्री हिचे किती हाल होतात हे मला मी पाहिले प्रत्यक्ष डोळ्याने, ए बदलू सर तू वांज आहेस, बदलू सर तुम्ही पुत्री कसा आहे, आणि मग लवकर मोलबाळ झाल्याने तर मरत वांज असं नाव पडतं, इतकं घाणेरडं नाव म्हणतं, त्यालाही तो आजार होता, काही केल्या कुस उजवत नाही, मग तिचं नाव मरत वांज पडते, शेवटी एक पोर कसं बसवतं, मग सगळा जीव त्यातच होतो, मग जीवाची कायली होते, मग त्याच्यात म्हणजे दुसरं लग्न केलं असत ती दुसरी बायको त्याच्यात घेत जाते, आणि आता सांगितलं ना की दोन आत्म्यांचा हुकुम पाळण्याला भीष्मकवीचा थरकाप झाला, तो भीष्मकवीचा तिसरं लग्न करतो, आणि मग त्याला जी मुलं व्हायला लागतात म्हणजे पोरांची वीण वाढ लागते, म्हणजे कशीही असतात पोर, म्हणजे कसं किती घरात पोरं किती, एक पळतंय, एक रांगतंय, एक चालतंय, एक बसतंय, एक पालथे पडायला लागले, एक पाळण्यात ये आणि एक पोटात ये, अशी एवढ्या कमी मुलांची रांग लागलेली असते, समर्थ किती परखड व्यवहारी होते, जे तत्व सांगतात ते विश्वव्यापक सत्य समर्थित सांगतात, सारे जग त्या सत्याला आत्तासुद्धा मानतंय, आध्यात्मिक असून वैज्ञानिक सत्य सांगतात, ते म्हणतात लेकुरे उदंड झाली ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेस लागली खावया अन्न मिळेल, हे 400 वर्षापूर्वी समर्थांनी सांगितलेले आहे, आपले संतांचे वाङ्मय नुसतंच न वाचता आचरणात आणले असते तर सारा समाज खरोखर किती सुखी झाला असता, 400 वर्षापूर्वी छोटे कुटुंब सुखी कुटुंब हा सल्ला समर्थांनी आपल्याला दिला होता, दोन मुलात अंतर ठेवा हे सांगितले होते, लोकसंख्या वाढीचा हा भस्मासूर आपल्या डोक्यावर हात न ठेवताना, खरं म्हणजे विश्वरूप दर्शनाच्या वेळेला माऊलीने असं सांगितलं अर्जुनाच्या तोंडी की तो विश्वरूप जे असतं त्याची अनेक तोंडं असतात, अनेक तोंडं, आणि अनेक तोंडांनी सगळे ते सैन्य घोडे हत्ती अगदी रथासकट त्यांच्या गदेसकट किंवा शस्त्रास्त्रांसकट डोक्यावरच्या मुकुटासकट ते विश्वरूप खात जाते, आणि मग अर्जुन घाबरलेला असतो ते विश्वरूप पाहून, तो म्हणतो ऐसी अपार वदने आता येतुली कैसे त्रिभुवने, का आहारून मिळता येणे माने वाढत, एवढी तोंड तू वाढवलीस कशाला, विश्वरूपाला अर्जुन म्हणतो, म्हणजे असंच आहे ना की एवढं खायला मिळत नाही एवढी तोंड वाढवली कशाला, मुलाबाळांची एवढी वीण वाढते, उदरभरण शिक्षण मुलींची लग्न बाकी घरप्रपंच कुठे ताळमेळतच जमत नाही, आणि हा मनुष्य आता ह्याच्या कर्जाचं काही मिळत नाही, सावकार नवीन कर्ज द्यायला तयार होत नाही, आणि मग एक महत्त्वाची विधान समर्थ करून जातात, आपण खातो अन्नासी अन्न खाते आपणासी, आपण खा सर्व काळ मानसी चिंता दूर, जे डिप्रेशनमध्ये जातात नैराश्य असतं काय खातात, डिप्रेशनमध्ये घेणाऱ्यांचं वजन वाढतं कारण ते सारखे खातात त्यांना काही कळतच नाही, आपण खातो अन्नासी अन्न खाते आपणासी, आपल्याला काही त्याचा हे पोषण नाही, आपलं उगाचं शरीर वाढतं, परत घरातले किडूक मिडूक विकून तो परत ऋण काढून पोरींचे लग्न करतो, म्हणजे काही ऋण करून एखाद्या पोरीचं लग्न करतो,
आणि मग चरितार्थ सुरळीत चालायला तो देशाबाहेर पर्यटन करायला जातो. घरदार बायको सोडून परदेशात कमाई करायला जातो, मिळेल ती कामं करतो, स्वतःची जेवणाखाण्याचे हाल करतो, चार पैसे कमवायचे हेच त्याचे ध्येय असते. म्हणजे चाकरमानी ही पद्धत तेव्हापासून होती. हल्लीचे मधल्या काळातले चाकरमानी मुंबईत जायचे वगैरे वगैरे, आत मध्य आशियात जायचे, अरब देशात जायचे. आता तर सगळे चाकरमानी अमेरिकेत जातात, इंग्लंडमध्ये जातात, आणि हल्लीच्या चाकरमान्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते परत येत नाहीत. आईबापाला फक्त बायकोच्या बाळणपणापुरते बोलवतात. असा हा समर्थानी वर्णन केलं आहे. गडी राब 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 तो दिवस मात्र जेवणखाण विश्रांती कशाची तमाना बळटा चार पैसे कमवून आणतो. घरी आल्याला पाहून सारे आनंदाने नाचायला लागतात. त्याने प्रत्येकाला काही ना काहीतरी आणलेले वर पदरी पैसे खुळखुळणारे पैसे बायकोचे डोळ्यात कौतुक दिसते. पण येऊन शिरवतो न शिरवतो त्याचा साऱ्यांचा रागरंग असा दिसतो की त्यांनी परत पैसे कमवायला गावी दुसरीकडे जावं, चाकरमाने व्हावं. आणि मग तो घोड्यावर बसून जातो एकटाच. भर अरण्यात त्याला आईची आठवण होतो आणि मोठ्याने रडायला लागतो. पण शेवटी ते अरण्य रुजर ठरतं. आई असती तर मला जाऊन दिलं नसतं. आई म्हणली असते तू इथंच काहीतरी कर, इथंच संसार कर. परत चरकात पिळवटल्यासारखं तो काम करतो. दोन वर्षे केल्यावर बरीच माया जमते. परत गावी आल्यावर त्याला कळतं की आपली ही दुसरी बायको ही एक दोन पोर म्हणजे भरपूर पोरं झालेली असतात. एक त्यातली एक दोन पोरं गेलेली आहेत. आणि मग ते मुलांचं त्यावेळेला तिथं दुष्काळ आवर्षण पडलेलं असतं. तो आल्यावर बोरं त्याची गाठोडं हुसकवतात. काय खायला असेल ते बकाबका खायला लागतात. उपासमारीने खंगून गेलेली ती पोरं त्याच्यावर झडप घालतात. त्यातल्या काही मुलांना उलट्या आणि जुलाब सुरू होतात वाटेल तसं खाल्ल्यामुळे. त्यात एक दोन मुलं जातात. दुसरी बायको गेलेली, मुलांचा असा खेळ पुन्हा. काही दिवसांनी पाऊस पाणी होतंय, देशात सुबत्ता येते, मुलांना सांभाळायला कोणी नाही, स्वयंपाकासाठी कोणी नाही. म्हणून हा तिसरे लग्न करतो. आणि तिसरं लग्न करतो तर आता तो वयाने वृद्धावस्था आलेली आहे. आणि तिसऱ्या लग्नाची बायको तरुणी ताठी आहे. पूर्वी तसं काही वाटायचं नाही की तो म्हाताऱ्या माणसाला सुद्धा तरुणी ताठी बायको म्हणायचे. म्हातारा इतका अवघे पाऊणशे वयमान त्याला अगदी ते तरुणी ताठी बायको म्हणायचे. आणि मग म्हणजे मुलांच्या वयाची बायको असते. आणि मग मुलांचं म्हणजे सवतीच्या मुलांचं आणि तिचं काही पटायचं नाही. मग भांडणं तंटे पंच येतात हे सगळं समर्थांनी वर्णन केलेलं आहे. शेवटी म्हणजे मुलं त्यांना दोघांना घराबाहेर हाकलून देतात. ते बाहेर घराच्या बाहेर एक झोपडी बांधून राहायला लागतात. तेवढ्यात निधीला तेही मानवत नाही. त्या गावावर परचक्र येते. परचक्रात त्याची बायको तिला म्हणजे ती तरणी दाटी असते ते परचक्र. आणि त्यावेळेला परचक्र म्हणजे यवनांचं परचक्र. ते तिला घेऊन पळून नेतात. आणि नंतर दुसऱ्या दिवशी कळतं की ती तिची पार सगळी आबरून लुटलेली आहे. म्हणजे एवढा सगळा हे करून, प्रपंच करून, एवढा सगळा संसार करून शेवटी हातात काय, म्हणजे फक्त प्रपंचाचा विचार करून मनुष्य फक्त इतका बद्ध होतो हे समर्थाने केलेलं वर्णन आहे. म्हणजे नुसत्या संसारात पडू नका, परमार्थ करा, परमार्थाचा प्रपंच करा, देशाचा प्रपंच करा, धर्माचा प्रपंच करा हे समर्थाने सांगायचं आहे. आणि त्याच्यात मग त्या संसारात माणसाच्या देहाला कुठले कुठले ताप होतात, म्हणजे आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक वगैरे जे ताप आहेत ते पुढच्या समासात आपण पाहणारो. आता आज इथं फक्त संसारात गुरुपटून राहू नका, लडबडून जाऊ नका हा समर्थांचा त्यातनं उद्देश आहे. नमस्कार.